आजच्या फेरीतील दुसऱ्या फेरीतील हा दुसरा सामना I11 विपक्ष YCC या दोन्ही संघाचे संघनायक नाणेफेकीसाठी यायचे. आजच्या दिवसातील दुसऱ्या फेरीतील हा दुसरा सामना I11 विपक्ष YSCC नाणेफेकी जिंकली होती म्हणजे I11 या संघाने आणि क्षेत्ररक्षण स्वीकारले आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केले होते म्हणजे YSCC संघाला. तर JBCC संघाला या ठिकाणी बाद करण्यात आलं. त्यामागचं कारण आहे कारण बऱ्याच जणांना प्रश्न निर्माण झालेले आहेत. युट्यूबवर काही प्रेक्षक सामना पाहतात कारण ज्या संघाने सामना जिंकला त्या संघाला बाद करण्यात का आलं आणि जो संघ पराभूत झाला त्यांना पुन्हा संधी का देण्यात आली. त्यामागचं कारण होतं JBCC संघामध्ये एक खेळाडू कल्याण डोंबिवलीच्या बाहेरचा आढळला अशी शंका आली मनामध्ये आणि त्यानंतर ऑब्जेक्शन घेण्यात आलं. त्यांना भरपूर वेळ दिला होता ओळखपत्र सादर करण्यासाठी, मात्र दिलेल्या वेळेमध्ये त्यांना ओळखपत्र त्या खेळाडूचा या ठिकाणी सादर करता आलं नाही आणि त्यामुळे या संघाला बाद करण्यात आले. धन्यवाद. नक्कीच स्पर्धेचे काही नियम आहेत. आजच्या दिवसात कल्याण डोंबिवलीतील लॉर्ड्स असल्यामुळे कल्याण डोंबिवली परिसरातील खेळाडू हवे होते त्यामुळे JBSCC संघाला बाद करण्यात आलं. तर दुसऱ्या फेरीतील हा दुसरा सामना I11 विपक्ष YSCC नाणेफेकी जिंकली I11 संघाने आणि क्षेत्ररक्षण स्वीकारले आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केले होते म्हणजे YSCC संघाला. तर दोन्ही संघाचं राखीव खेळाडू सामना हा 4 षटकांचा असणार आहे. त्याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. तर YSCC संघाकडून सलामीला आलेला फलंदाज म्हणजे तुषार आणि नॉन स्ट्रायकिंग एंडला येतो म्हणजे अडिली गावचा विजय पवार. दोन्ही संघाचा राखीव खेळाडू आमच्या कॉमेंट्री बॉक्स मध्ये पाठवायचा आहे. YSCC संघ आणि I11 संघ दोन्ही संघाचा राखीव खेळाडू
तर नाणेफेकी जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारलंय आणि गोलंदाजी मार्कवर येतो म्हणजे प्रतीक आणि त्याला समोर जाईल तुषार. राईट ओव्हर द विकेट. पहिला चेंडू स्लोअरमध्ये चेंडू होता तिथे क्षेत्ररक्षक सज्ज एक धाव घाटत दिसतोय आणि पहिल्या चेंडूवर काय घडलंय इथे मात्र सुरक्षितरित्या फलंदाज पोहोचलाय आणि एक धावेच्या मदतीने संघाचा अकाउंट ओपन केलंय YSC संघाने. पहिल्या चेंडूवर नक्कीच रनआउटची संधी होती पण इथे मात्र चुका घडतायत. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर प्रतीक त्याला समोर जाईल अडोली गावचा हा विजय पवार. वेगवान चेंडू इथे मात्र अपेश खेळून काढलाय क्षेत्ररक्षक चालू आहे. इथे मात्र चेंडू पाहता पाहता सीमा पार. पहिल्या चेंडूवर चौकार वेळेस स्वतःचा अकाउंट ओपन केले आणि 2 चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती म्हणजे 5. नक्कीच कृष्णदादा आपण कुठेही असाल कमेंट्री बॉक्स मध्ये यायचं. मंगेश बोले सर आपल्याला बोलवत आहेत. गोलंदाज मार्कवर पुन्हा एकदा प्रतीक. राईट ओव्हर द विकेट. अवडीचा चेंडू होता चेंडूला विकेट देण्याचा प्रयत्न होता इथे मात्र नो बॉल. प्रतीक वारंवार चुका करतोय. पहिल्या चेंडूवर रनआउटची संधी होती दुसऱ्या चेंडूवर देखील चौकाराने अकाउंट ओपन केले विजय पवारने. नक्कीच फ्री हिट असणार आहे. 2 चेंडू धावसंख्या झाली ती म्हणजे 6. फ्री हिटचा चेंडू वेगवान चेंडू इथे मात्र विरकावलाय चेंडूला. चेंडू हवेमध्ये जोपर्यंत चेंडूची फेकी होती तोपर्यंत 2 धावा कंप्लीट केल्या जातात. तिसऱ्या धावाचा प्रयत्न करणार तो विजय पवार पण नाकारतात तुषार. या 2 धावाच्या पद्धतीने धावसंख्या होती ती म्हणजे 8. नक्कीच कुठेतरी प्रेशराइज गोलंदाजी करतोय प्रतीक. आतापर्यंत 3 चेंडू फेकले त्याने धावा खर्च केले तर मात्र 8. पुन्हा एकदा प्रतीक टू विजय. रिव्हर्सच्या बाजूने खेळण्याचा प्रयत्न इथे मात्र लेग बाईसच्या स्वरूपात धावसंख्या ऍड केली जाते. या एका धावेच्या पद्धतीने धावसंख्या होती ती म्हणजे 9. 4 चेंडूंच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती म्हणजे 9. या पॉवर प्लेच्या षटकामध्ये योग्य वापर केला जातोय YSC संघाने. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर प्रतीक. राईट ओव्हर द विकेट. समोर जाईल तुषार. सफल झाले होते चेंडूला भिरकावलाय. चेंडू यामध्ये क्षेत्ररक्षक तिथून संघर्ष करतोय. इथे मात्र जेस ड्रॉप होतोय आणि पाहता पाहता 2 धावा कंप्लीट केल्या जातात. या 2 धावाच्या मध्ये धावसंख्या होती ती म्हणजे दुहेरी अंकामध्ये 11व्या धावसंख्येवर एकही गडी गमावला नाहीये YSCC संघाने. इथे मात्र प्रतीकवर हल्ला चढवला होता. 5 चेंडू मध्ये तब्बल 11 धावा खर्च करतोय. पॉवर प्लेचा योग्य वापर केला जातोय. परंतु वेगवान चेंडू आकटोबाचा चेंडू होता आणि निर्धाव चेंडूची सांगता होता आणि षटकाची समाप्तीनंतर धावसंख्या होती ती म्हणजे 11. आपण जर विचार केला पहिल्या षटकात धावा खर्च केली तर म्हणजे 11. पहिल्या चेंडूवर सिंगल स्वरूपाची धाव, दुसऱ्या चेंडूवर चौकार, तिसऱ्या चेंडूवर नो बॉल +1, चौथ्या चेंडूवर फ्री हिटवर दुहेरी धावसंख्या, 5वा चेंडू सिंगल, 6वा चेंडू हा दुहेरी प्रकारची धाव आणि 7वा हा निर्धाव चेंडू. अशा प्रकारे 11 धावा खर्च केल्यात आणि विजय पवार वैयक्तिक 6व्या धावसंख्येवर खेळतोय. चांगली सुरुवात करतोय YSCC संघ. गोलंदाजी मार्कवर येतो म्हणजे महेश वेहले, मानसा मोठा गाव. गोलंदाजी मार्कवर राईट ओव्हर द विकेट. समोर झाले विजय पवार. पहिला चेंडू भिरकावून दिला. चेंडू सीमापार जातोय का? तिथे तुषार, तिथे मात्र विशाल जेल. हॅलो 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 इथे मात्र विजयला परतावं लागतंय. हॅलो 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 हॅलो
गोलंदाजी मार्कवर महेश वेले समोर जाईल. हॅलो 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 गोलंदाजी मार्कवर महेश वेले टाटावर विकेट समोर जाईल. तुषार स्लोन चेंडू होता, चेंडू खेळून काढलाय. इथे मात्र क्षेत्ररक्षक पुढे संघर्ष करताय. इथे मात्र हॅलो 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 तर 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती म्हणजे 19. नक्कीच दुसऱ्या षटकाचा आपण जर विचार केला तर महेशने धावा खर्च केल्या त्या मात्र फक्त आणि फक्त 8 आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती म्हणजे 19. नक्कीच मागच्या षटकात पहिल्याच चेंडू यश संपादन केलं होतं महेशने. विजय पवारला परतावा लागलेला आणि नवीन आलेला फलंदाज म्हणजे अनुज गोलंदाज मार्कवर होते म्हणजे चेंडू स्वतःच्या फलकामध्ये अडवण्याचा प्रयत्न होता पण एक धाव मात्र रोखू शकत नाही. या एक धावच्या मध्ये धावसंख्या होती म्हणजे 20. नक्कीच नवीन आलेला गोलंदाज म्हणजे पिंप्या. गोलंदाज मार्कवर होते म्हणजे पिंप्या. लेफ्ट आउट राऊंड विकेट. पहिला चेंडू लोअर फुलटस होता, चेंडूला खेळून काढलं. विशाल आहे तिथे, चेंडूची फेकी होईपर्यंत 2 धावा कंप्लीट केल्या जातात. 2 धावाच्या मध्ये धावसंख्या होती ती म्हणजे 22. आतापर्यंत पिंट्याने 2 चेंडू फेकलेत आणि 2 चेंडूमध्ये 3 धावा खर्च केल्यात. 2 चेंडूची समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती म्हणजे 22. मात्र पिंट्या समोर जाईल अनुज. हळूहळू चेंडू होता, इथे मात्र वेगाने बीट करतोय आणि निर्धाव चेंडूची सांगता होते. निर्धाव चेंडूची मदतीने धावसंख्या होती म्हणजे 22. 3 चेंडूच्या समाप्तीनंतर एका गाड्याच्या मोबदल्यात गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा पिंट्या.
3 चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती म्हणजे 22. गोलंदाजी मार्कवर पिंट्या, त्याला समोर जाईल तो म्हणजे अनुज. शफल चालला, चेंडूला विरकावून देण्याचा प्रयत्न होता. चेंडू लिडिंग एज घेऊन जातो. एक धाव मात्र रोखू शकत नाही. या एक धावेच्या मध्ये धावसंख्या ऍड होती ती म्हणजे 23 या धावसंख्येवर. 4 चेंडूच्या समाप्तीनंतर अजून 2 चेंडू शिल्लक आहेत या पिंट्याच्या षटकातील. हा सामना 4 षटकांचा असणार आहे. याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे, कारण की आपण पहिल्या फेरीतील सामने 5 षटकांचे होते. इथे मात्र वेगवान चेंडूला भिरकावून दिलं. चेंडू हवेत होता, पण तिथे मात्र क्षेत्ररक्षक थोडे फंबल झाले होते आणि त्यांच्या डोक्यावरून चेंडू सीमा पार चौकार. तुषारच्या बॅटमधून येणारा हा चौकार. चौकारच्या मध्ये धावसंख्या होती म्हणजे 27 धावसंख्या धावफलकावर. 5 चेंडूच्या समाप्तीमध्ये धावसंख्या झाली ती म्हणजे 27. नक्कीच नशीबवाचा चौकार मिळतोय तो म्हणजे YSCC संघाला. गोलंदाजी मार्ग पुन्हा पिंट्या, फलंदाज सफल झाला, भिरकावून दिला चेंडूला. क्षेत्ररक्षक पाहण्यात येत. आता मात्र कोणतीही चूक करत नाहीये. तुषारला परतावं लागतंय. क्विक आन्सर देतो पिंट्या आणि शेवटच्या चेंडूवर यश संपादन करतोय. तुषारला परतावं लागतंय. 27 धावसंख्येवर लागणारा दुसरा धक्का. दोन्ही सलामीवीर षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती म्हणजे 27. 2 गड्यांच्या बदल्यामध्ये शेवटचं षटक, निर्णायक षटक घेऊन येतोय तो म्हणजे जयदेव. डोंबिवली संघाचा हा जयदेव वेगवान असा गोलंदाज. ती षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती म्हणजे 27. 2 गड्यांच्या बदल्यामध्ये शेवटचा आणि निर्णायक षटक घेऊन येतो म्हणजे जयदेव. बघूया कशा प्रकारची गोलंदाजी करतो. या षटकात धावा येणं गरजेचं असणार आहे, कारण की आजच्या दिवसात आपण पाहिलं की लो स्कोरिंग मॅच. इथे मात्र धावा डिफेंड केल्या जातात, त्यामुळे या षटकात धावा येणं गरजेचं असणार आहे. 3 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती म्हणजे 27. शेवटचं षटक म्हणजे जयदेव, त्याला सामोरं जाईल म्हणजे नवीन आलेला फलंदाज 4थ्या क्रमांकावर सनी. मार्कवर जयदेव, त्याला समोर जाईल डावखुरा त्याचा सनी पाटील. पहिला चेंडू भिरकावून दिलाय. क्षेत्ररक्षक सज्ज दुसऱ्या धावेचा कॉल केलाय. इथे मात्र अनुज नाकारतायत आणि सिंगल स्वरूपाच्या धावसंख्या ऍड होती म्हणजे 28. शेवटच्या षटकात पहिल्या चेंडूवर सिंगल स्वरूपाची धाव सनी स्वतःचा अकाउंट ओपन करते. धावसंख्या होती म्हणजे 28. दुसऱ्या फेरीतील हा दुसरा सामना I11 विपक्ष YSCC संघ. नाणेफेकी जिंकून क्षेत्ररक्षण फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय. 3 षटकांचा खेळ संपलाय. शेवट षटक शिल्लक आहे आणि शेवटच्या षटकात धावा येणं गरजेचं असणार आहे. आणि गोलंदाजी मार्कवर जयदेव, त्याला समोर जाईल तो म्हणजे अनुज. फलंदाज सफल झालाय. आकडीवर चेंडूला भिरकावून दिलाय. इथे मात्र क्षेत्ररक्षक सीमारेषेवरून दुसऱ्या धावेचा कॉल केलाय आणि इथे मात्र चेंडूची फेकी होईपर्यंत 2 धावा देखील कंप्लीट केल्या जातात. या 2 धावेच्या मध्ये धावसंख्या होती ती म्हणजे 30 ही धावसंख्या धावफलकावर. 2 चेंडूमध्ये 3 धावा खर्च केल्या जयदेवने. 2 चेंडू धावसंख्या झाली ती म्हणजे 30. आकडीवर चेंडूला भिरकावून दिला. चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक तिथे सज्ज. इथे मात्र 2 धावा कंप्लीट केल्या जातात. या 2 धावेच्या मध्ये धावसंख्या होती म्हणजे 32. नक्कीच देवीचा पाड्याचा सागर मात्र दिग्गज सामना एन्जॉय करतायत. 3 चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती म्हणजे 32. अजून 3 चेंडू शिल्लक आहेत. गोलंदाजी मार्कवर जयदेव, बॅटम ओव्हर द विकेट. वेगवान असा गोलंदाज. आकडे चेंडू होता. चेंडू मध्ये झेलची संधी आणि क्षेत्ररक्षक कोणती चूक करत नाहीये. अनुजला परतावं लागतंय. 32 या धावसंख्येवर लागणारा तिसरा धक्का. 4 चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती म्हणजे 32.
अजून 2 चेंडूचा खेळ शिल्लक आहे. दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना. या दोन्ही सामन्यातून जो संघ जिंकेल तो अर्नी विक्ट्री स्पोर्ट्स या संघासोबत फाईट करेल. आणि अर्नी विक्ट्री स्पोर्ट्स याची गोलंदाजी खूप खोलवर आहे. नक्कीच तेजस भोईर असतील, अमर ठाकूर, किरण शिंदे, तसेच बॉबी. नक्कीच गोलंदाजीच्या दमावर त्यांनी मागच्या सामन्यामध्ये आपण विचार केला तर नवापाडा संघाला डॉमिनेट केलं होतं आणि तिसऱ्या फेरीमध्ये प्रवेश केलाय. तर गोलंदाजी मार्क पुन्हा जयदेव. अजून 2 चेंडू शिल्लक आहेत. बॅटमोर द विकेट. सामन्यामध्ये सनी पाटील याकडे चेंडू होता, चेंडूला खेळून काढलं, दुसऱ्या वेळेचा कॉल केला आणि एकाच धावाने मात्र समाधान मानावं लागतं. इथे मात्र 2 धावा कंप्लीट केल्या जातात. गुड रनिंग बिटवीन द विकेट आपल्याला पाहायला मिळते मैदानावरती सनी आणि भाविक मध्ये. चेंडूच्या सोबत धावसंख्या झाली ती म्हणजे 34. अजून 1 चेंडू शिल्लक आहे. या 5 चेंडूमध्ये धावा खर्च केल्या तर म्हणजे 7 धावा खर्च केल्या तर म्हणजे जयदेवने. शेवटचा चेंडू या इनिंग मध्ये सनी पाटील. थोडा फुलटॉस चेंडू होता, चेंडूला भिरकावून दिलंय. जेलची संधी इथे मात्र महेश पहिलेकडून चूक होते आणि या झेलचं रूपांतर 2 धावांमध्ये केलंय. आणि या 2 धावांमधून धावसंख्या होती ती म्हणजे 36 रन ऑन द स्कोर बोर्ड. लॉस ऑफ 3 विकेट्स आणि 37 धावांचं आव्हान ठेवलंय ते म्हणजे I11 संघासमोर. आणि 37 धावांचा पाठलाग करत असताना 37 धावांचा पाठलाग करत असताना आपण ऐकूयात एक धावते समालोचक करली गावचे पंडित दादा पाटील. नक्कीच YSCC संघामध्ये एक वेगवान गोलंदाज देवीचवाड संघाचा योगेश म्हात्रे. नक्कीच त्यांच्याकडे देखील लक्ष असेल सर्वांचं. धन्यवाद मयूर. तर सामना आपण पाहतोय दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना I11 विपक्ष YSCC असा सामना. पहिल्या सत्रामध्ये फलंदाजी करत असताना YSCC संघाने 4 षटकांमध्ये 36 धावा कुठल्या आणि 37 धावांचं लक्ष ठेवलं होतं I11 संघासमोर. तर तुम्ही आजच्या दिवसात जर विचार केला तर गोलंदाजांची कामगिरी या खेळपट्टीवर अतिशय चांगली झाली. प्रत्येक गोलंदाजाने आपल्या परीने योगदान देण्याचा प्रयत्न केला. पहिल्या सामन्यामध्ये आपण पाहिलं तर फक्त 31 धावा पाहिल्या, दुसऱ्या सामन्यामध्ये सुद्धा 31 धावा पाहिल्या, तिसऱ्या सामन्यामध्ये 28 धावा पाहिल्या, चौथ्या सामन्यामध्ये आपण पाहिलं 16 धावा पाहिल्या पहिल्या फेरीतील. चला लवकर जायचं, फलंदाजांनी लक्षात घ्या, चेंडू चॉईस करा लवकर कारण अजून एक सामना व्हायचा आहे. तर लक्षात घ्या, दोन्ही पंचांना सूचना असेल. आमचे अनुभवी पंच आपण पाहतो रमेश म्हात्रे सागाव आणि प्रसाद सहस्रबुद्धे डोंबिवली. पहिल्या सामन्याचा जर विचार केला तर अमर ठाकूरने अतिशय चांगली गोलंदाजी केली. 2 षटकार हाताळली, फक्त 7 धावा खर्च केले, 2 गडी बाद केले. दुसऱ्या सामन्यामध्ये आपण पाहिला तर नवापाडा संघाचे बॉबी होते, 2 षटकार हाताळली, फक्त 11 धावा खर्च केले, 1 गडी बाद केला. तिसऱ्या सामन्यामध्ये आपण पाहिला महेश होते, 2 षटकार हाताळली, फक्त 6 धावा खर्च केल्या, 3 गडी बाद केले. प्रतीकनं पाहिलं या तिसऱ्या सामन्यामध्ये आपण पाहिलं तर 2 षटकार हाताळली, फक्त 14 धावा खर्च केल्या आणि 3 गडी बाद केले. तर या सामन्यामध्ये या स्पर्धेमध्ये आणि या खेळपट्टीवर आपण पाहतोय ते वर्चस्व गाजवले ते गोलंदाजांनी. आजचा दिवस गाजवला ते गोलंदाजांनी. पहिला दिवस आपण पाहतो मंगेश ट्रॉफी 2019. दुसऱ्या सत्रामध्ये आपण पाहतो तो I11 संघ फलंदाजी करतो. 24 चेंडू असतील तुमच्या हातामध्ये आणि 37 धावांचं लक्ष असेल. तर सावनीची जोडी आपण पाहतो खेळपट्टीवर प्रतीक आणि पेंट्या. तर गोलंदाज सज्ज होतात आपण पाहतोय तो विजय पवार.
पॉवर प्लेचं षटक हाताळत आहे यामध्ये गोलंदाज. तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय प्रत्येक स्ट्राईक एंडला नॉन स्ट्राईक एंडला पिंट्या विजय पवार राईट आर्म ओव्हर विकेट. पहिला चेंडू दुसरा दिले चेंडू ऑफसाईडला ट्रॅव्हल होतो. दोन क्षेत्ररक्षकांच्या डोक्यावरनं चेंडू सीमा रेषेच्या बाहेर फरार होतोय. पहिलं चेंडू स्वागत केलं गोलंदाजाचं. गोलंदाज आपण पाहतो विजय पवारचं. प्रतीकच्या बॅटमधनं पहिला चौकार होतो आणि बिनबाद 4 अशी चांगली सुरुवात आपण पाहतोय ती I11 संघाची. दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना आपण पाहतोय. पहिल्या सत्रामध्ये फक्त 36 धावांवर रोखून ठेवला I11 संघाच्या गोलंदाजांनी आणि दुसऱ्या सत्रामध्ये जर विचार केला तर फलंदाजी करत असताना मात्र प्रतीकच्या माध्यमातून चांगली सुरुवात आपण पाहतोय. पहिल्या चेंडूवर चौकार ठोकला दमदार सुरुवात केली आणि आपण पाहतोय 5 पेच्या षटकामध्ये मात्र इथं उर्वरित 5 चेंडूमध्ये विजय पवारला मात्र चांगली गोलंदाजी करावी लागेल. तर प्रतीकचा आत्मविश्वास दिलावला राईट मोड विकेट. ऑन साईडला खेळतात चांगला फटका आपण पाहतोय. बघूया 2-3 क्षेत्ररक्षक चेंडूचा पाठलाग करतात. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय. 22 चेंडू फेकेपर्यंत मात्र 2 धावा येतात धाव फलकावर. 2 चेंडूंमध्ये तब्बल 6 धावांचं अंतर कमी केलंय फलंदाज प्रतीकनं. 37 धावांची गरज असताना मात्र 24 चेंडूंमध्ये इथे धावा आपण पाहतो धाव फलकावर बिनबाद 6. अतिशय चांगला फटका ऑफ साईडला भिरकावला चेंडूला. चेंडू नो नसल्यामध्ये पडतोय. क्षेत्ररक्षक चेंडूचा पाठलाग करतात. चेंडू मात्र सीमा रेषेच्या बाहेर फरार. या षटकातील प्रतीकच्या बॅटमधनं दुसरा चौकार. चार षटकांमध्ये 37 धावांची गरज असताना मात्र आतापर्यंत आपण पाहतोय 3 चेंडूंचा सामना केला फलंदाज प्रतीकने तब्बल 2 चौकार ठोकलेत. बिनबाद 10 ची सुरुवात आपण पाहतोय ती प्रतीक आणि पिंट्याच्या माध्यमातून एक माफक लक्ष ठेवलं समोरच्या संघाने I11 संघासमोर. मात्र त्या लक्ष्याचा पाठलाग चांगल्या रीतीने होतो तो फलंदाज प्रतीक आणि पिंट्याच्या माध्यमातून. कारण सलामीच्या जोडीचं काम काय असतं मुख्य काम असतं आपल्या संघाला एक चांगली सुरुवात करून देणं. जी अपेक्षा होती प्रतीककडनं ती अपेक्षा पूर्ण करतो फलंदाज. पुन्हा एकदा विजय व फुलटा चेंडू ऑन साईडला भिरकावला. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक ऑन साईडचा पाठलाग करतोय. बघूया चेंडू सीमा रेषेवर अडवून फेकेपर्यंत मात्र तिसरी धाव येते धाव फलकावर. धावा आपण पाहतो धाव फलकावर एकूण 13 धावा आपण पाहतो धाव फलकावर. अतिशय चांगली दमदार सुरुवात आपण पाहतो ती प्रतीक आणि पिंट्याच्या माध्यमातून. आतापर्यंत सामना केला तो प्रतीकनं 4 चेंडूंचा आणि धावा कुठल्या तर तब्बल 13. 37 धावांची गरज असताना 4 षटकांमध्ये 24 चेंडूंमध्ये यापेक्षा चांगली सुरुवात कोणती असेल तर प्रतीक आणि पिंट्याच्या माध्यमातून चांगली सुरुवात आपण पाहतोय. सलामीची जोडी आपण पाहतोय खेळपट्टीवर प्रतीक आणि पिंट्या. तर प्रतीकने दमदार सुरुवात करून दिली. 4 चेंडूंमध्ये तब्बल 13 धावा कुठल्यात आणि इथे मात्र पहिल्यांदा आपण स्ट्राईक एंडला पाहतोय ते पिंट्या फ्रॉम मांजवली. ऑफ साईडला कट करण्याचा प्रयत्न होता मात्र इथं कमबॅक करताना दिसतात गोलंदाज विजय पवार. पॉवर प्लेचे षटक हाताळतात आणि समोरच्या संघाला 37 धावांपासून रोखायचं असेल तर मात्र इथे तुम्हाला सातत्याने चांगली गोलंदाजी करावी लागेल. योग्य दिशा आणि अचूक टप्प्यावर गोलंदाजी केली चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर नक्कीच या सामन्यामध्ये तुम्ही कमबॅक करू शकता. मात्र सातत्याने तशी कामगिरी तुमच्या माध्यमातून व्हायला हवी. मात्र इथं प्रतीक आणि पिंट्या पाहतो आपण निर्धार गेला चेंडू मात्र पिंट्या अतिशय चांगला फलंदाज आहे. पुन्हा एकदा सज्ज होतात विजय. येथे मात्र चूक केली जाते ती फलंदाजाच्या माध्यमातून. अनुज आपलं काम अतिशय चांगल्या रीतीने पार पाडतोय आणि पहिला धक्का बसतोय तो I11 संघाला फलंदाज बाद होता धावचीच्या स्वरूपात पिंट्या. बघा जरा आमच्या दोन्ही पंचांना सहकार्य करा. अनुज तुम्हाला विनंती करतोय
ताबडतोब क्षेत्ररक्षण लावून घ्या आणि फलंदाजी करणाऱ्या संघाला सुद्धा विनंती असेल जास्त उशीर करू नका. आपल्याला अजून एक सामना खेळवायचा आहे. तर आमचे आयोजक आपण पाहतो मंगेश बेलेश आणि विजय दळवे आणि त्यांची संपूर्ण टीम मंगेश 11 आयोजकांना सहकार्य करा मित्रांनो, कारण अजून एक सामना व्हायचा बाकी आहे. पहिल्या षटकाचा वाजवी खेळ इथं संपतो आणि एकूण धावा आपण पाहतोय धाव फलकावर I11 संघाच्या 1/13 अशी धावसंख्या आपण पाहतोय. चला नक्कीच आमचे पंच प्रसाद सहस्त्रबुद्ध सूचना करतात. अनुज तुम्हालाही विनंती असेल सहकार्य करा, कारण अजून एक सामना व्हायचा बाकी आहे. आयोजकांना कोणत्याही प्रकारे त्रास होणार नाही याची दक्षता घ्या. तर सांगित दुसऱ्याने वैयक्तिक पहिल्या षटक घेऊन येतात गोलंदाज आपण पाहतो डाकुरा गोलंदाज एक अतिशय चांगला गोलंदाज सनील पाटील तर स्ट्राईकला आपण पाहतो प्रत्येक 1/13 अशी धावसंख्या. पहिला चेंडू ऑन साईडला भिरकावला झेल होईल का पाहायचंय, मात्र इथं अतिशय चांगला झेल. नक्कीच कौतुक करावं लागेल त्या क्षेत्ररक्षकाचं आणि मोठा धक्का बसला क्षेत्ररक्षक आपण पाहतोय योगेश निलेश, नक्कीच निलेश उर्फ योगेश आपण पाहतोय. नक्कीच देवीचा बडा संघाचा क्षेत्ररक्षक आपण पाहतोय अतिशय चांगला झेल घेतला आणि एक मोठा धक्का दिलाय तो I11 संघाला. पहिल्या दुसऱ्या विकेटचं पतन होतंय ते 13 धावसंख्येवर आणि समीरनं गरज होती विकेटची ती विकेट प्राप्त करून दिली आपल्या संघाला. बघूया 37 धावांचं लक्ष असताना दुसऱ्या षटक मार्गस्थ असताना मात्र समीरनं जर चांगली गोलंदाजी केली तर नक्कीच पुन्हा एकदा कमबॅक करेल हा संघ. मात्र इथं बघूया नवीन फलंदाज आपण पाहतो खेळपट्टीवर विशाल, स्ट्रायकरला आपण पाहतो सँडी तर नो स्ट्रायकरला आपण पाहतो विशाल. सनील लेफ्ट आर्म ओव्हर विकेट. हलक्या हाताने खेळून काढला चेंडू, सन्मान दिला चेंडूला. नक्कीच चांगली गोलंदाजी आपण पाहतो सनीलच्या माध्यमातून. नक्कीच सातत्याने चांगली कामगिरी हा गोलंदाज करत आलाय. बघा राजेश दादा तुम्हाला विनंती असेल 2 मिनिटं थांबा राजेश दादा. चालू ठेवा. सनील सज्ज होतात लेफ्ट आर्म ओव्हर विकेट. इथे मात्र घोषित स्वरूपात आमचे पंच रमेश म्हात्रे आणि प्रसाद सहस्त्रबुद्धे यांच्याकडनं डिसिजन दिला जातो की घोषितच्या स्वरूपात 1 धाव येते. एकूण धावा आपण पाहतो धाव फलकावर 15 धावा आपण पाहतो धाव फलकावर. नक्कीच चांगली गोलंदाजी सनीलच्या माध्यमातून सातत्याने गोलंदाज प्रयत्नांची पराकाष्ठा करते. पुन्हा एकदा सज्ज होतात, वेगात बदल केलाय. नक्कीच फलंदाजाला संभ्रमात पाडण्याचं काम हा गोलंदाज करतोय. अनुभवी गोलंदाज आपण पाहतो सनील पाटील. सनीलच्या माध्यमातून दुसरे षटक हाताळलं जातोय. मात्र इथं पहिल्या षटकामध्ये धावा आपण पाहण्यात तब्बल आला तर धावा 13. मात्र इथं सनीलकडनं सातत्याने प्रयत्न केले जातात आणि दोन्ही फलंदाजांना मात्र हा गोलंदाज शांत ठेवण्याचा प्रयत्न करतोय. सनील 52 चालांकडनं सनील सज्ज होत आहेत लेफ्ट आर्म ओव्हर विकेट. समोर खेळतात बघूया दुसऱ्या धावाचा प्रयत्न असेल का. क्षेत्ररक्षक सज्ज होतात आणि इथे मात्र अतिशय चांगला संवाद आपण पाहत होतो 2 फलंदाजांच्या माध्यमातून. धावांसाठी संघर्ष करत होते 2 फलंदाज. मात्र संधी साधली दुसऱ्या धावाचा प्रयत्न होता. 2 धावा येतात धाव फलकावर. एकूण धावा आपण पाहतो धाव फलकावर 18 धावा आपण पाहतो धाव फलकावर. 37 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करतो I11 संघ. मात्र इथं सनील पाटीलच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी केली जाते. पुन्हा एकदा सज्ज होतात लेफ्ट आर्म ओव्हर विकेट. पुन्हा एकदा त्याच दिशेने खेळतात बघूया क्षेत्ररक्षक अतिशय चांगले क्षेत्ररक्षक आपण पाहतो. परंतु एका धावेचा उद्योग होता धाव फलक आपण पाहतो धाव फलकावर 19 धावा आपण पाहतो धाव फलकावर. 2 षटकांचा वाजवी खेळ इथं संपतोय आणि एकूण धावा आपण पाहतो धाव फलकावर
19 आणि जिंकण्यासाठी गरज असेल ती 12 चेंडू 18 धावांची गरज. 12 चेंडू 18 धावांचं समीकरण. बघा लक्षात घ्या, पंच तुम्हाला वारंवार सूचना करतात. पंचांना सहकार्य करा, आयोजकांना सहकार्य करा. आमचे 2 अनुभवी पंच आपण पाहतोय, रमेश म्हात्रे मॅन फ्रॉम स्वागाव आणि प्रसाद सहस्रबुद्धे मॅन फ्रॉम डोंबिवली. आणि आमचे आयोजक आपण पाहतोय मंगेश डोलेशे सर आणि विजय दवे. आणि आमचे 2-3 समालोचक आम्ही पाहतोय आमच्या बरोबर असतील ती विनोद पाटील भोपरचे आणि मयूर भोईर देवीचा पाडा. अतिशय चांगली कामगिरी आजच्या दिवसात त्यांच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. आणि जीटीसीच्या माध्यमातून एक चांगलं प्रक्षेपण आपण पाहतोय. एक चांगला दर्जा नक्कीच दिला तो जीटीसीनं. सांघिक तिसरे वैयक्तिक पहिले षटक घेऊन येते वेदांत. 12 चेंडू आणि 18 धावांची गरज. जरा शांत राहा व्यासपीठावर. वेदांत पहिला चेंडू ऑनसाइडला भिरकावण्याचा प्रयत्न केला होता, मात्र दिशा भरकडतो गोलंदाज. पंच रमेश म्हात्रे यांच्याकडनं वाईटचा इशारा केला जातोय. स्वेर गोलंदाजी आपण पाहतो ते वेदांतच्या माध्यमातून धावसंख्या आपण पाहतो धावफलकावर 20. 12 चेंडूने 17 धावांची गरज. वेदांत राईट आर्म ओव्हर विकेट. पहिला चेंडू आणि अनुजने अतिशय चांगल्या रीतीने झेल टिपलाय. यष्टांच्या मागे अनुज अतिशय चांगली कामगिरी करतोय आणि इथे मात्र वेदांतला यश प्राप्त होत आहे. ज्या विकेटची गरज होती ती विकेट प्राप्त केली गोलंदाज वेदांतला. 20 धावा आपण पाहतोय धावफलकावर. 12 चेंडूंमध्ये गरज होती 19ची आणि इथे मात्र आता आपण पाहतोय ती 10 चेंडूंमध्ये गरज असेल ती 17 धावांची. 10 चेंडू आणि 17 धावांचं समीकरण. माफ करा, फक्त एकच चेंडू झाला. नवीन फलंदाज आपण पाहतोय महेशच्या खांद्यावर मात्र इथं फार मोठी जबाबदारी असेल. महेश वेले मोठा घाट संघाचे सातत्याने चांगली कामगिरी केली आहे. प्रसाद जास्त उशीर करू नका. पंच प्रसाद सहस्रबुद्धे जास्त उशीर करू नका. पंच आयोजक आम्हाला सूचना करतात. अनुज सहकार्य करा. अनुज नक्कीच तुम्हाला प्रसाद का सूचना देतात अनुज समजून जा. फक्त लक्षात घ्या, लक्षात ठेवा तुम्ही यष्टीरक्षण कशा रीतीने करता ते लक्षात घ्या. वेदांत राईट ऑन ओव्हर विकेट. युवचा वापर केलाय मात्र इथं फटका फसलाय आणि फलंदाज मात्र महेश वेले बॅक टू पॅव्हिलियन. लागोमरच्या चेंडूवर धक्के दिले गोलंदाज इथं वेदांतनं. एक नवोदित गोलंदाज आपण पाहतोय मात्र इथं आजच्या दिवसातील या स्पर्धेतील पहिली हॅट्रिक वेदांत पूर्ण करेल का? हॅट्रिकच्या उंबरठ्यावर गोलंदाज वेदांत आपण पाहतोय. कारण 12 चेंडूंमध्ये 18 धावांची गरज असताना मात्र इथं चांगली गोलंदाजी केली जाते ती वेदांतच्या माध्यमातून. वेदांत ही जाऊन हॅट्रिकच्या उंबरठ्यावर राईट ऑन ओव्हर विकेट. अतिशय चांगली गोलंदाजी, तितकेच चांगले एक्स्ट्रोक्शन आपण पाहत होते. यष्टांच्या मागे अनुजच्या माध्यमातून वेदांत चेंडूची समाप्ती होते. इथे मात्र गोलंदाज वेदांतने दबाव वाढवलाय. फलंदाज मात्र इथे संभ्रमात पडलाय. पुन्हा एकदा बावन चालन करणार राईट ऑन ओव्हर विकेट. इथे मात्र प्रसाद सहस्रबुद्धे यांचं बोर्ड आकाशाकडे. अनुज अतिशय चांगली कामगिरी. तर वेदांतचं कौतुक करावं लागेल. 12 चेंडूंमध्ये 18 धावांची गरज असताना मात्र इथं संघाला आपला कमबॅक करून दिलाय ते एक नवोदित गोलंदाज वेदांतनं. नवीन फलंदाज भाविक. तर धावा आपण पाहतो धावफलकावर 20. गरज असेल अजून 17 धावांची. चेंडू शिल्लक असतील 7.
7-17चं समीकरण येऊन टेपलंय. 12 चेंडूमध्ये 18 धावांची गरज होती. टुटुगो या षटकातील अजूनही 2 चेंडू शिल्लक. वेदांत अतिशय चांगली गोलंदाजी करतोय, अतिशय चांगली गोलंदाजी. काय गोलंदाजी करतोय बघा नवनीत गोलंदाज. आणि वेस्टर्नच्या मागे मात्र अनुजचं कौतुक करावं लागेल. सातत्याने अनुज आपल्या गोलंदाजाशी चर्चा करतोय आणि आपल्या गोलंदाजाला प्रोत्साहन देतो आहे यष्टीरक्षक वेदांत. या षटकातील शेवटचा 1 चेंडू शिल्लक. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. 12 चेंडूमध्ये 18 धावांची गरज होती, मात्र इथं कौतुक करावं लागेल. ते वेदांतचं धाव फक्त खर्च केले 1, तर नक्कीच वेदांतसाठी टाळ्या द्या. 12 चेंडूमध्ये 18 धावांची गरज होती, मात्र तिसऱ्या षटकामध्ये गोलंदाजांना काय गोलंदाजी केली, फक्त 1च धाव खर्च केली. एक धाव खर्च करून 3 गडी सुद्धा बाद केलेत. लक्षात घ्या 37 धावांच्या लक्षाचा पाठलाग करत होता तो I11 संघ, मात्र 37 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करत असताना मात्र दुसऱ्या सत्रामध्ये Yscc संघाच्या गोलंदाजांनी हा सामना पुन्हा एकदा आपल्या बाजूने झुकवलाय. मात्र 6 चेंडू आणि 17 धावांचं समीकरण असताना मात्र शेवटचा गोलंदाज या 17 धावांचं डिफेन्स करेल का बघा. अनुज आमचे पंच तुम्हाला वारंवार सूचना करतात, रमेश मात्र आणि प्रसाद सहस्त्रबुद्धे, ते जरा सहकार्य करा. लक्षात घ्या तुम्ही सकाळपासून आम्हाला सहकार्य करतात, तसंच सहकार्य आयोजकांना करा ही विनंती असेल. भाविक लक्षात घ्या, भाविक वारंवार तुम्ही क्षेत्ररक्षणामध्ये बदल करू नका. योगेश 6-17चं समीकरण. पहिला चेंडू मात्र अतिशय चांगल्या रीतीने हाताळला गोलंदाज योगेशनं. 1च धाव येते धाव फलकावर. 5 चेंडू आणि 16 धावांचे समीकरण घोषितच्या स्वरूपात. 1 धाव येते धाव फलकावर. 21 धावा आपण पाहतो धाव फलकावर. येणारे समीकरण असेल ते 5 चेंडू आणि 16 धावा. इथे मात्र या दोन्ही फलंदाजांपैकी कोणता फलंदाज मोठा फटका मारेल आणि सामन्यामध्ये आपल्या संघाला कमबॅक करून देईल. खोला टप्प्याचा चेंडू मात्र पुन्हा एकदा पंच रमेश मात्र यांच्याकडनं लेग बाईकची 1 धाव घोषित केली जाते. एकेरी दुहेरी धावांनी क्षेत्ररक्षण करणाऱ्या संघाला काहीच फरक पडणार नाहीये. मात्र योगेशचं कौतुक करावं लागेल, कौतुक करावं लागेल ते वेदांतचं. 12 चेंडूमध्ये 18 धावांची गरज असताना तिसऱ्या षटकामध्ये फक्त 1 धाव खर्च केली, 3 गडी बाद केले आणि आपल्या सहकारी शेवटच्या षटकामध्ये मात्र भरपूर धावा ठेवल्यात वेदांतनं. तब्बल 17 धावा ठेवल्या होत्या. आतापर्यंत 2 धावा खर्च केल्यात योगेशनं. अजूनही धावांची गरज असेल ती 15. चेंडूची समाप्ती होते. सामना निरस होत चाललाय. एकतर्फी सामना आपण पाहतोय. सामना जर तुम्हाला जिंकायचा असेल तर मात्र इथं चौकार षटकारांची आताचबाजी करावीच लागेल, मात्र तशी फलंदाजी होत नाहीये. ऑफसाईडला कट करण्याचा प्रयत्न होता आणि इथे मात्र फलंदाज धावचीच्या स्वरूपात बाद होतोय. फक्त औपचारिकता शिल्लक असेल, सामन्यातली मजा निघून गेली. कारण 37 धावांचं रक्षण कसं करावं ते Yscc संघानं आतापर्यंत तरी दाखवलं. मात्र येणारे चेंडू शिल्लक असतील 2. चेंडू आणि 15 धावांचं समीकरण. मात्र इथं सामना आपल्या आवाक्यात आणला गोलंदाज योगेशनं. राईट मोर विकेट. फुलका चेंडू स्टँडिंग शॉट झेल होईल का बघूया. क्षेत्ररक्षक सीमारेषेवरनं सज्ज. विजय पवारच्या हातात चेंडू विसावलाय. फलंदाज बाद होतोय. फक्त औपचारिकता शिल्लक 1 चेंडू आणि जिंकण्यासाठी तब्बल 15 धावांची गरज. नाही बरोबर आहे, कारण पंच असलेले आमचे रमेश मात्रे स्वतः एक अतिशय चांगले क्रिकेटपटू होते, सिनियर क्रिकेटपटू. नियमानुसार तुम्हाला चालायचं या स्पर्धेमध्ये. अतिशय योग्य निर्णय त्यांच्या माध्यमातून घेतला जातो. पंच